नमस्कार, माय स्पेशल डिशमध्ये सर्वांचं स्वागत आहे। आज इथे मी बनवणार आहे राजमा मसाला। राजमा मसाला बनवण्यासाठी इथे मी 150 ग्रॅम राजमा घेतलेले आहेत। याला मी रात्रभर पाण्यामध्ये भिजत ठेवले होते, तर आता सकाळी हे फुलून अशा प्रकारे डबल झालेले आहेत। तर यातलं आपल्याला पाणी काढून घ्यायचं आहे आणि कुकरला याला उकडून घ्यायचं आहे। कुकरमध्ये आपण हा राजमा जो आहे तो टाकून घेऊयात आणि याच्यामध्ये आपल्याला 2 ग्लास पाणी टाकायचं आहे। पाणी टाकून झाल्यानंतर याच्यामध्ये मी अर्धा छोटा चमचा भरून मीठ टाकत आहे आणि अर्धा छोटा चमचा गरम मसाला टाकत आहे। त्याचबरोबर इथे मी 2 छोटे चमचे साजूक तूप टाकणार आहे। उकडत असताना आपण मिठाचा वापर करतोच, परंतु गरम मसाला आणि थोडंसं साजूक तूप टाकल्यामुळे राजम्याला खूप छान चव येते, त्यासाठी इथे आपण टाकत आहोत। आता आपण कुकरचं झाकण लावून घेऊया आणि याच्या मीडियम गॅसवरती 4 शिट्ट्या आपल्याला करायच्या आहेत। कुकरच्या 4 शिट्ट्या झाल्यानंतर मी गॅस बंद केला होता आणि आता कुकर पूर्णपणे थंड झालेला आहे, तर याचं आपण झाकण काढून चेक करूया। हे पहा, राजमा अगदी परफेक्ट शिजून तयार झालेला आहे। जर राजमा अगदी कमीच शिजवला तर तो हार्ड राहतो आणि जर जास्त शिजला तर त्याचा गिचका होतो। तर इथे अगदी परफेक्ट शिजून तयार झालेला आहे। अशा प्रकारेच आपल्याला राजमा शिजवून घ्यायचा आहे। तर आता आपण राजम्याला फोडणी देऊन घेऊयात। त्यासाठी इथे मी एक कढई घेतलेली आहे। कढई गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला 2 मोठे चमचे तेल टाकायचं आहे आणि तेल व्यवस्थित गरम झाल्यावर एक छोटा चमचा मी इथे जिरं टाकलेलं आहे। जिरं व्यवस्थित तडतडल्यानंतर इथे मी 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या ठेचून घेतलेल्या होत्या, तर ते देखील आपल्याला तेलामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचे आहेत। लसणाचा कच्चा आवाज जाईपर्यंत त्याला परतून घेतल्यानंतर आता आपल्याला याच्यामध्ये 4 मीडियम आकाराच्या कच्च्या कांद्याची पेस्ट मी इथे टाकत आहे, तर तिला देखील आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचं आहे। कांद्याचा रंग आता बदललेला आहे, छान हलका गुलाबीचा रंग आलेला आहे आणि कडेने तेल देखील सुटायला लागलेलं आहे। तर आता आपल्याला याच्यावरती टाकायची आहे टोमॅटोची पेस्ट। तर इथे मी 2 मीडियम आकाराचे टोमॅटो मिक्सरवरती बारीक वाटून घेतलेले आहेत, तर ते देखील आपण याच्यावरती टाकून घेऊया आणि याला एकत्रितपणे व्यवस्थित आता परतून घ्यायचं आहे। आपण कांदा आणि टोमॅटो कच्चा वापरलेला असल्यामुळे याला व्यवस्थित परतायचं आहे। तर आता आपण याच्यावरती झाकण ठेवूया आणि लो फ्लेमवरती याला 2 मिनिटे वाफ काढून घेऊया। 2 मिनिटे झाल्यानंतर आता आपण झाकण काढून पाहूयात, तर हा जो मसाला आहे तो अगदी छान शिजलेला आहे। यातला पाण्याचा अंश जो होता तो बऱ्यापैकी कमी झालेला आहे आणि कांदा आणि टोमॅटो अगदी व्यवस्थित शिजलेला आहे। अशाच प्रकारे आपल्याला हा मसाला परतून घ्यायचा आहे। मसाला व्यवस्थित परतून घेतल्यानंतर आता आपण याच्यामध्ये कोरडे मसाले टाकून घेऊया। तर 2 छोटे चमचे भरून मी इथे काश्मीरी लाल मिरची पावडर टाकत आहे, पाव चमचा मी हळद टाकत आहे, 1 छोटा चमचा भरून मी किचन किंग मसाला वापरत आहे आणि 1 छोटा चमचा भरून मी इथे गरम मसाला वापरत आहे। गरम मसाल्याऐवजी तुम्ही रेडीमेड चिकन मसाला किंवा मटन मसालाही वापरू शकता। मसाले टाकून झाल्यानंतर याला व्यवस्थित एकदा परतून घेऊया। गॅसची फ्लेम मी इथे लो ठेवलेली आहे। आता हा मसाला अगदी पूर्णपणे तयार झालेला आहे, तर याच्यामध्ये आपल्याला हा जो पाण्यासहित उकडलेला राजमा आहे तो टाकून घ्यायचा आहे आणि याला व्यवस्थित आता मिक्स करून घेऊया। मिठाचा वापर मी आता केलेला नाहीये, कारण राजमा उकडत असताना आपण मीठ टाकलेलं होतं, त्याच्यामुळे सर्वात शेवटी जर गरज वाटली तर आपण याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकू शकतो। तर याला एकदा व्यवस्थित अगदी मिक्स करून घेऊयात। राजमा मसाला थोडासा चटपटीत होण्यासाठी मी इथे अर्धा छोटा चमचा आमचूर पावडर टाकत आहे। तुमच्याकडे आमचूर पावडर नसेल तर तुम्ही लिंबाचा रसही वापरू शकता। आमचूर पावडर टाकून झाल्यानंतर याला एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि या स्टेजला तुम्हाला मीठ चेक करायचं आहे। जर गरज वाटली तर तुम्ही मीठ टाकू शकता आणि आता गॅसची फ्लेम लो ठेवूया आणि याच्यावरती झाकण ठेवून आपल्याला याला उकळी येईपर्यंत व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे। तर इथे उकळी आलेली आहे, तर आता आपण झाकण काढून चेक करूया आणि याच्या ग्रेव्हीची कन्सिस्टन्सी तुम्ही पाहू शकता। आवडीप्रमाणे तुम्ही कमी जास्त घट्ट याला करू शकता। जर पातळ हवं असेल तर थोडंसं पाणी वाढवूही शकता। तर अशा प्रकारे आपली ही राजमा मसाल्याची रेसिपी अगदी तयार झालेली आहे। अशा प्रकारे ही राजमा मसाल्याची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर मला नक्की कळवा कमेंट बॉक्समध्ये आणि चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि लाईक आणि शेअरही करा।